स्वाध्याय वर्ग 8वा, विषय विज्ञान, पाठ 15वा, ध्वनी। प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा। ध्वनी तरंगातील उच्च दाब आणि घनतेच्या भागाला संपीडन म्हणतात, तर कमी दाब व घनतेच्या भागाला विरलन म्हणतात। ध्वनीच्या निर्मितीला माध्यमाची गरज असते। एका ध्वनी तरंगात एका सेकंदात तयार होणाऱ्या विरलन आणि संपीडन यांची एकूण संख्या 1000 इतकी आहे। या ध्वनी तरंगाची वारंवारिता 500 हर्ट्झ इतकी असेल। वेगवेगळ्या स्वरांसाठी ध्वनी तरंगाची वारंवारिता वेगवेगळी असते। ध्वनिक्षेपकामध्ये ध्वनी ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये होते। प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे सांगा। तोंडाने वेगवेगळे स्वर काढताना स्वरतंतूंवरचा ताण बदलणे आवश्यक असते। तोंडाने वेगवेगळे स्वर काढताना स्वरतंतूंवरचा ताण बदलणे आवश्यक असते, कारण तोंडाने वेगवेगळे आवाज काढताना स्वरतंतूंवर ताण पडतो, त्यामुळेच स्वरतंतू कंप पावतात। ताण कमी जास्त झाल्यास कंपनाची वारंवारिता बदलते। विविध आवाज निर्माण होण्यासाठीच कंप पावणाऱ्या तंतूंची वारंवारिता बदलावी लागते। ती बदलण्यासाठीच स्वरतंतूंवरचा ताण बदलावा लागतो। चंद्रावरील अंतराळवीरांचे बोलणे एकमेकांना प्रत्यक्ष ऐकू येऊ शकत नाही, कारण चंद्रावर हवा नाही। ध्वनी प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता आहे, पण चंद्रावर कोणतेच माध्यम नाही, त्यामुळे चंद्रावर ध्वनी प्रसारण होऊ शकत नाही। म्हणून चंद्रावरील अंतराळवीरांचे बोलणे एकमेकांना प्रत्यक्ष ऐकू येऊ शकत नाही। ध्वनी तरंगाचे हवेतून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाकडे प्रसारण होण्यासाठी त्या हवेचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वहन होण्याची आवश्यकता नसते। ध्वनीची निर्मिती व प्रसारण होण्यासाठी हवेसारख्या माध्यमाची आवश्यकता असते। ध्वनी निर्माण होणे म्हणजे हवेत कंपने निर्माण होणे होय। ह्या कंपनामुळे हवेत कमी अधिक घनतेचे व दाबाचे हवेचे पट्टे निर्माण होतात। कमी घनतेच्या कमी दाबाच्या पट्ट्याला विरलन व जास्त घनतेच्या जास्त दाबाच्या पट्ट्याला संपीडन म्हणतात। हवेतील रेणू जागच्या जागी पुढे मागे होत राहून संपीडन व विरलन स्थिती हवेत निर्माण होते। ही संपीडने व विरलने पुढे पुढे सरकत जातात। पूर्वी
ज्या जागी संपीडन निर्माण झाले त्याच जागी दुसऱ्या क्षणी विरलन निर्माण होते. ही स्थिती पुढे पुढे सरकत जाते. हवेचे कण फक्त मागे पुढे सरकत जातात व पुन्हा आपल्या मूळ जागेवर स्थिर होतात. ही विरलने व संपीडने कानापर्यंत पोहोचताच हवेतील कणांच्या हालचालीमुळे कानाचा पडदा त्याप्रमाणे कंप पावतो व ध्वनी ऐकू येतो. या ठिकाणी हवेचे कण पुढच्या कणाला धक्का देऊन पूर्वस्थितीत स्थिर होतात, स्वतःची जागा सोडत नाहीत. जसे आगगाडीला इंजिन जोडताना इंजिनचा धक्का शेवटच्या डब्यापर्यंत पोहोचतो पण डबे जागा सोडत नाहीत, तसेच उगमस्थानी निर्माण होणारा कंप कानापर्यंत पोहोचतो पण हा कंप पोहोचविणारा हवेचा कण स्वतःची जागा सोडत नाही. प्रश्न 3. गिटारसारख्या तंतुवाद्यातून आणि बासरीसारख्या फुंकवाद्यातून वेगवेगळ्या स्वरांची निर्मिती कशी होते? गिटारसारख्या तंतुवाद्यामध्ये वापरलेल्या तारांवरचा ताण कमी जास्त करून तसेच तारेच्या कंप पावणाऱ्या भागाची लांबी बोटांनी कमी जास्त करून कंपनांची वारंवारिता बदलली जाते. यामुळे निरनिराळ्या स्वरांची निर्मिती होते. बासरीसारख्या वाद्यात बोटांनी बासरीवरची छिद्रे दाबून किंवा मोकळी करून बासरीतील कंप पावणाऱ्या हवेच्या स्तंभाची लांबी कमी जास्त केली जाते. त्यामुळे कंपनाच्या वारंवारितेमध्ये बदल होऊन निरनिराळ्या स्वरांची निर्मिती होते. याचप्रमाणे बासरी वादनासाठी वापरलेली फुंक बदलूनही वेगवेगळ्या स्वरांची निर्मिती होते. प्रश्न 4. मानवी स्वरयंत्रापासून आणि ध्वनिक्षेपकापासून ध्वनी कसा निर्माण होतो? मानवी स्वरयंत्र हे श्वासनलिकेच्या वरच्या बाजूस असते. त्यामध्ये 2 स्वरतंतू असतात. या स्वरतंतूंमध्ये असलेल्या जागेतून हवा श्वासनलिकेत जाऊ शकते. फुफ्फुसातील हवा जेव्हा या जागेतून जाते तेव्हा स्वरतंतू कंप पावतात व ध्वनीची निर्मिती होते. स्वरतंतूंना जोडलेले स्नायू या तंतूंवरील ताण कमी जास्त करू शकतात. स्वरतंतूंवरील ताण वेगवेगळा असल्यास निर्माण होणारा ध्वनीही वेगळा असतो. अशा प्रकारे मानवी स्वरयंत्रापासून ध्वनी निर्माण होतो. आपण मायक्रोफोनमध्ये बोलतो तेव्हा निर्माण झालेल्या ध्वनीमुळे त्यातील तारेचे कुंतल कंप पावते. चुंबकीय क्षेत्रात ठेवलेले हे तारेचे कुंतल कंप पावल्यामुळे विद्युत निर्मिती होते. ही विद्युतधारा ध्वनिक्षेपकाकडे जाते. त्यातील तारेच्या कुंतलातून ही विद्युतधारा वाहू लागल्यामुळे तेथे चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. त्यामुळे निर्माण झालेल्या चुंबकीय बलामुळे ध्वनिक्षेपकाचा पडदा कंप पावतो व तसाच पण मोठा ध्वनी निर्माण होतो. प्रश्न 5. ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते. हे सिद्ध करण्यासाठी प्रयोग
आकृतीसह स्पष्ट करा. आकृती: काचेची हंडी, विद्युत घंटी, निर्वात पंपकडे. ध्वनीच्या निर्मितीसाठी आणि प्रसारणासाठी हवेसारख्या माध्यमाची आवश्यकता असते. हे प्रयोगाने सिद्ध करता येते. प्रयोगाची रचना आकृतीमध्ये दाखविली आहे. या रचनेत काचेची एक हंडी सपाट पृष्ठभागावर ठेवली आहे. एका नळीमार्फत ही हंडी एका निर्वात पंपाला जोडली आहे. निर्वात पंपाच्या सहाय्याने आपण हंडीतील हवा बाहेर काढू शकतो. आकृतीत दाखविल्याप्रमाणे हंडीमध्ये एक विद्युत घंटी असून तिची जोडणी हंडीच्या झाकणाद्वारे केलेली आहे. प्रयोगाच्या सुरुवातीला निर्वात पंप बंद असताना काचेच्या हंडीत हवा असेल. यावेळी विद्युत घंटीची कळ दाबली असता तिचा आवाज हंडीच्या बाहेर ऐकू येईल. आता निर्वात पंप सुरू केल्यास हंडीतील हवेचे प्रमाण कमी कमी होत जाईल. निर्वात पंप बऱ्याच वेळ चालू ठेवल्यास हंडीतील हवा खूपच कमी होईल. अशा वेळी विद्युत घंटीचा आवाज अत्यंत क्षीण असा ऐकू येईल. या प्रयोगावरून हे सिद्ध होते की ध्वनीच्या निर्मितीसाठी आणि प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. अशा प्रकारे ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची गरज असते हे सिद्ध होते. प्रश्न 6. योग्य जोड्या जुळवा. मानवी स्वरयंत्र, ध्वनिवर्धक, जलतरंग, नादकाटा, तानपुरा, धातूच्या भुजांची कंपने, हवेच्या स्तंभातील कंपने, स्वरतंतूची कंपने, तारेची कंपने, पडद्याची कंपने. मानवी स्वरयंत्र, स्वरतंतूची कंपने, ध्वनिवर्धक, पडद्याची कंपने, जलतरंग, हवेच्या स्तंभातील कंपने, नादकाटा, धातूच्या भुजांची कंपने, तानपुरा, तारेची कंपने. कोणत्याही विषयाच्या कोणत्याही पाठाचे स्वाध्याय मिळविण्यासाठी गुगल किंवा यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. पुन्हा भेटूया नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.